मित्रांनो, या पक्ष्याची अशी काही मजबुरी असेल की तो स्वतःला झाडाच्या या छोट्याशा बिळामध्ये कैद करून घेतो. त्यातून फक्त त्याचा एक डोळाच दिसतो, जणू काही त्याला कोणत्या गोष्टीची शिक्षाच मिळाली आहे. पण खरं तर जे दिसतंय ते तसं नाही. या प्रजातीतील पक्ष्यांना हॉर्नबिल असं म्हटलं जातं. आणि जेव्हा या प्रजातीतील मेल आणि फिमेल हॉर्नबिल अंडी देण्यासाठी योग्य जागा शोधत असतात, तेव्हा फिमेल हॉर्नबिल ही पोकळ अशा खोडामध्ये जाऊन बसते आणि तिच्या मेल पार्टनरला ओली माती मागवून त्या बिळाला आणखीनच छोटे बनवते, जेणेकरून ती तिच्या अंड्यांचे संरक्षण करेल. या 4 ते 5 महिन्यांच्या कालावधीत मेल हॉर्नबिल हा या मादीला आणि त्याच्या पिल्लांना अन्न पुरवठा करत राहतो. आणि जेव्हा हे पिल्ले मोठी होतात तेव्हा ते त्या बिळावरील माती बाजूला सारून आकाशामध्ये विहार करतात. तुम्हाला या पक्षाबाबत माहित होते का? मला कमेंट करून नक्की सांगा. थँक्यू.